तर मित्रांनो, मी मॅडी इंजळकर, आमचा कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं आपलं स्वागत असा. तर ह्यो बॅकग्राऊंड बघून तुम्ही म्हणत असाल की हो नक्की गावचं सीन असा, आणि खरंच मी गावातील असं आहे. म्हणजे शहरात राहून राहून कंटाळू म्हटलं बघूया थोडे दिवस गावात जाय. तर मी माझ्या मामाच्या गावात इला असं आहे. भरपूर दिवस काय भरपूर महिनेच झाले असत मामाच्या गावात गेले नाही. त्यामुळे मग आज जरासं काम होतं, त्यामुळे मी आज इलो आहे. तर इल्यानंतर सगळे मित्र माका आता भेटले, आणि भेटल्यानंतर मग आमचं काय प्लॅन असतात काहीतरी कोणाचे आंबे काढूक जा, कोणाचे फणस काढूक जा, किंवा रात्री मासे पकडूक जा, काहीतरी म्हणून विषय असतो लोक. तर तो मी व्हिडिओ करणारच म्हटलं इल्यासारखा जरा व्हिडिओ एक बनवूया, इकडचं एक ब्लॉग होईल. तर आता बघूया 10-10:30 वाजले आहेत. पाऊस तर जोरात लागत होतो, बघू शकता तुम्ही पाऊस केवढं लागत होतो. आत्ताच पाऊस लागलो, हे माडांच्या आळातनं पाणी पण भरला. तर आता मी पाऊस गेल्यानंतर म्हटलं आता चल जाऊया मित्रांकडे. आता बघूया कोण कोण उठले असत, कोण नाही उठले असत. तर त्यांना घेते बघते काय होता. चला. सगळा जाऊ दे, पहिला आधी म्हटला गाडी बघूया. गाडी हाणले रात्री ती हेच लावलं आहे. तर गाडीची अवस्था बघा काय झाली आता ही. आणि गाडीचा प्रॉब्लेम असा की बाहेर लावल्यानंतर पावसाचा पाणी जर ह्याच्यात गेला तर मग माका 2 दिवस चालू होत नाही गाडी. हो मेन आधी पॉईंट हा. त्यामुळे माझ्या सकाळी उठल्यानंतर लक्षात आलं की गाडी माझी बाहेर लावलेली असा. गाडीची अवस्था बघा काय झाली आहे ती. काय अवस्था झाली आहे ती बघा. जवळजवळ तुमका सांगतोय महिनोभर तरी एका पाणी लावले नसतंय. आता बघूया, आज जमल्यास वेळ भेटलो तर आज धुईन, नाही तर मग कणकवली गेल्यानंतर धुईन. जरा लावते ते का पावळेत. जरा बबलू उठलो काय जरा बघूया. गावात जरा लोक लवकर उठतात, पण आमचे हे पॉवर मित्र असतात ते लवकर उठण्याच्या लायकीचे नाही आहेत. ते अजून झोपा नसतले. हो मा काय म्हणता, बऱ्याच ना? नाण्याच्या फणसाचे काप आमच्या बबलूचं घर. झोपलो बंधू. बबलू बबलू उठ. आजले किती ब काय टायमिंग बाकी नाही झोपायचो. चल चल उठ जाव्या फणस काढूक. उठ उठ लवकर ये बाहेर. बंधू झालो वाटतं फ्रेश येता येता. काय मेला किती उशिरा झोपान राहत गेलो ग. हा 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 भारी. चल जरा जाऊन गुड्डूकडे जाऊन. नाश्ता केला तू? नाश्ता कसला नाश्ता गेलो आणू का तो आता येत तेव्हा. दर ही आमची वाडी. आता जातो आम्ही उठूक. तो तसं एक बैला लवकर उठत नाही काय नाही. रोजचाच आता. सावकाश पाय बी सरका. ह्या गुड्डूचा घर बघूया. सकाळी झोपलो होतो, जरा गडबड चालू आहे. बघ शिरगावकर हे गुड्डूचा भाव, हे गुड्डूचे पप्पा.
ही ताई काय लिहिलंय ती गुड्डूच्या आजी आतमध्ये बसलेली आ तो काका गुड्डू जो आंघोळीत चालला आता हाय झोपलो आहे वय हाय चप्पल द्यायची हाय ना या मग काही झोपलो बघूया टेरेसवर हा काय काही रूममध्ये गेला रूममध्ये नव्हतो टेरेसवर हा काय बघूया वय टेरेसवर जा आवाज येता गुड्डूचो नाही आहे पण ह्यो तन्मय या बोलते ब्रो तन्मय आणि त्याच्या ताईचा भाव हा तन्मय हे गुड्डूच्या घरचा टेरेस आमचं ह्यो रील स्टार इंस्टाग्राम आयडी काय आयडी काय सांग अरे अरे सांग तन्मय वरे त्याची आयडी इंस्टाग्रामची तर ते का फॉलो करा चांगल्या मार्काने पास करा आजच या गुड्डूंचा पेरूचा झाड पेरू का आता इले नाही आहेत हळू छोटे छोटे आहेत हय आम्ही खेळताव पण आता सध्या पाणी इथं मळ्यात साचल्यामुळे आम्ही खेळू शकत नाही थंय गुड्डूनी काय गेले रे गुड्डूनी काय गेले खय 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 त्या चल का उठू या ताई नाश्ता केलास ताई होय चल 5 मिनिटाची बनवू नको बंद यार कॉम्प्रेस करून होत नाही 3 मिनिटाची बनवू तो बघा आंबे आंबे असे काय झाले रे आंबे असे काय झाले लय दिवस होते वाटतं आणि होय झोपलो आम्ही तकडनं शोधून येला होय ना गेला तरी बेट दिसलत ना ए उठ चल जाऊचा चल उठ फणस काढूया ए उठ रात्री उशिरा झोपल्यामुळे तो उठू शकत नाही तटक्या पडला होया फॉर्म भरला असा बोलतो बरं व्हायचं एक महिना अगोदर फॉर्म भरायचं लागतं उद्या फणस काढू कोणा पाणी पडलं म्हणून आंब्याची मी पण तसेच कापले शेवटे काय काय शिरगावकर काय शिरगावकर ए शिरगावकर ए शिरगावकर शिरगावकर तर 2 बंद्यांका उठवणीला आता बघूया कधी उठतात ते एवढं काय झोपतात ते मगाशी रे? शामराव मामा म्हणत होते की फणस काढूक जाऊया मुन्ना तर आता बघूया बबलू मी आणि ते शामराव मामा फणस काढूक जाऊचा खय ते बबलूच्या घराकडे बसले आहेत त्यांना बघूया आता घेऊया आणि जाऊया थांबा जरा जाऊया ते येतोच गेले गुड्डू आणि आशिष तुमका वेळ नाही ना होता ते पण येतात फणस काढू कशाने काढतलास चढतलास की काठी काढायचे चढू का आता पाऊस पडलेलो काय काठी हा उंच एवढी तुझ्या आडीच्या ते नाही भेटणार आमच्या आडी जाऊचा मग ते खालीच खय माहिती आहे आकाशचं बडबो तो हम्म. खयच जाऊ
ह्याच्या वाळीतले काढा नाही तर ह्याच्यावर. आमच्या वाळीतल्या वरती आहेत पण असते. बघितलास दोन्हीकडचे बघितलास काय वाळीतलो आणि इकडचं पण हा लय वरती आहेत. लय वरती आहेत ह्या पण सर गाईड ठेवूक नाही मेल्या सळा काढले नाही वरती फक्त 2 दिसले 2च वर. दोन तू फणस इज त्या फणसाचं नाव काय बोलू पूर्ण हुरण्याचं फणस ते काय वैशिष्ट्य काय म्हणजे काय हुरण नाव कसा पडला काय आपल्या छोटी त्यांचा आजाक माहिती आहे तर आमकाच जावचं लागतं वरती. तुमका पण माहिती ना आजा पंजा तुमका पण माहिती तुमचा पैसा बघ पोपट पंची. पण या फणसाचं असं आहे ह्या की या फणसाक 3 फांदे आहेत एक वरती गेल्या एक मध्ये थांबल्या आणि एक खाली गेल्या हे बघा एक 2 आणि 3 हे बघा तुमका समजायचं नाही म्हणून मी तसा बोट दाखवून हे केलंय 3 म्हणजे 3 फांदींचं वैशिष्ट्य आहे ना काहीतरी. हो 3 भावांचं 3 म्हणजे ह्या आपल्या वाडीत 3 पूर्वजांचे हा त्यांचा विषय असं काहीतरी विषय आहे तो 3 म्हणजे आता हे आपल्या 3 या ना. हो पैसा बघ 3 भाव म्हणजे सांगते आहे काय सांगता. तुमच्या 5 विराटातले 3 भाव. आजीकडं नाही गावातले नाही आमचं आणि नंदोचं ये हा मुकदमाचं ये आणि एक खाली सगळ्यांचं हा आजो काळं झालंय ना त्यांका ना एवढं एवढं करू आमचा फुली येणार होय असं तर आता आम्ही फणस काय फणस फणस काढू आम्ही निघाला असाव हा तरी आमचे शामराव मोरे मामा लागतात तो काय बघलो आता मग तुमका त्याची ओळख करून दिलंय तर आम्ही आता जातो बघूया किती फणस भेटतात चांगले भेटतात की कुसके भेटतात कसा पाऊस पडलो की मग कसे फणसात पाणी गेलं एकदा की मग त्या फणसात चव नाही चवना जोपर्यंत आळलेलो असता पण पाणी अडवलो असतं तर पुढे गेल्यानंतर तुमका दाखवीन तिकडची व्हिडिओ मी आणि येताना काय व्हिडिओ करून भेटले तर भेटतात कसे फणस असतील हातात तरी पण मी प्रयत्न करेन काहीतरी करेन गावले पण असं डोक्यावर ना घेऊन येऊ तेव्हा व्हिडिओ करू होय. ओके चला निघाय फणस काढू चला हा तरी वापस आमका हय गुड्डूच्या घराकडे येवचा लागला कशाक तर आमका शॉर्टकट रस्तो ह्योच हा ना शॉर्टकट रस्तो ह्योच हा हे गुड्डू अरे मुंबईत जाता मुंबईत नाही जावा हा ह्या काय हे लाजतं की त्या इंस्टाग्रामवर रील्स करता आणि लाजतं काय हा चले इथं हो ह्यो तसो बंधू बघा आता 11 वाजल्याने आता तो ब्रश करता हे मुंबईचो मुंबईत कशी लोक सकाळी 4 वाजता उठून कामाक जातात पण गावा गेल्यानंतर 12 वाजेपर्यंत झोपण असतात ह्यो पोरको हुशार आहे सकाळी 8 वाजता उठलो चल हुशारा चालताना हलता आमचा कोकण ह्या चॅनलला दुपार हुशारा चालताना हलता आकाडो आकाडो एका गावात बोलतात आकाडो तटक्या बोलतात तर ह्याच तटक्या एका तटक्या बोलतात हा कुणी भावाला चॅनलला शपथ खराब आहे. सफर फरसान द्यावा तू काय करतो ए तर एखादं काय रे तर काय करतो गडग्याच्या मागे ए ए पत्राव काय काय रे अगुला वाटतं आमचा कोकण बोल बोल आपल्या भावाला लाईक कमेंट सबस्क्राईब करा आणि काय सबस्क्राईब आणि चॅनलचं नाव बोल आमचा कोकण आमचा गुगल आमचा कोकण आमचा कोकण थँक्यू तन्मय थँक्यू एका एका घेऊ काय तर खय गेलो तो वंदो आगोग गेलो इतर हे टाकते असा विषय टाकणार हे चल ओ चला हो मामा हे काय उठणार नाही एवढ्या देत नाही त्यांची वाट बघून आम्ही ते थांबला आणि आताचे अगूक गेलो एक एक ब्रश करता अरे आंबे काढून जाता पिकलेले मग चला घेऊन येईल तिकडे येतो अनाथ चल इथे अरे हैतर जाऊचा आहे बे हयच जाऊचा हा तोंडून ये चलता आम्ही लगेच ये मग
गावातल्या लोकांनी खै खै झाडं लावून ठेवलेली होती बघा जरा अडचणीत. तर हे आमचो फणस ह्यो एक हा. परत होतो बघा टाकीनं आणला ती. तो तिकडचो एक हा. हे दोन फणस आमचे. तर ह्यो फणस असा कापो. कापो बोलतात. कापो म्हणजे काय, जो गरो रबरासारखं लागता जरा ताटताट असता तो कापो फणस. तो कापो गरो. आणि जो रसाळ म्हणजे एकदम साखरेसारखी चव असता आणि एकदम नरम कापसासारखं असता तो बरको. हे असे शब्द आहेत ते, कापो बरको. तर आमचं फणस असा कापो. तर ह्याच्यावर काय दिसत नाहीत फणस जवळपासच. अजून काय हा? काय आहे म्हणते अजून काय हा? अजून तो तिकडतो तो बरको होतो. पण लय वरती आहे म्हणजे. मग काय करूया वर जाऊया. तर फणस ना उंचावर असल्यामुळे आमका आता काठीची गरज होती. म्हणजे काय बोलतात ते का गक्का ना, गडका की गक्का असं काहीतरी बोलतात. आमच्या तिकडे कणकोलीत गक्का बोलतात, ती गडका म्हणतात. तर तो बऱ्याच वेळानंतर आमका चिवो, रानटी चिवो म्हणतात एका. म्हणजे रानटी चिवोचा बेट होता आमचाच. ते एक चिव्याची काठी तोडली. आता त्याची ती काठी कशी बांधतात मामा ते बघूया जरा. आणि तुम्ही पण जरा बघा कशा प्रकारची ती क्रॉस ठेवून बांधली लागतं. म्हणजे जेणेकरून ती फांदी किंवा तो फणस असतात तो त्या ह्याच्यात काठीत अडका होयो, अशी ती पद्धतशीर गाठ मारूची लागता. म्हणजे ह्या खाचीत जर अडकलो की मग फणस असायचे, नाही तर काय कुठचा आंबा असायचे किंवा फांदी असायचे, तर मग तो तुटण पडता खाली. बाबा तो रवत नाही तर होतो. बंद आहे हो, पेंदरीची वेल आहे. चला थांब तर परत सुटात झालं. आता काय रे, किती सडा आम्ही लागता त्या का सुटला तर आणखी परत परत बांधूक कोणाक वेळा.
हे काय बोलतंय पेपेरा. या लहानपणी हे बघ ह्या झाडाक असतात. कसला झाडू आहे? पिंपळ. कसला या? पिंपळ. पिंपळाचा. तर हे असतात ते का म्हणजे आता काय बोलतात ते का कोंब तुरी. तर ही आम्ही लहानपणी अशी घ्यायची आणि अशी मग कोणाची जोरात बसता, कोण जास्त वेळ राहता, कोणाची राहता जास्त वेळ, असे ते आमचे लहानपणीचे ह्या असायचे. ह्या असले गोष्टी सगळे ना गावातच करूक भेटतात. कसा शहरात ना ते गोष्टी वस्तू भेटत नाही. आवाज किती छान येतात बघा. म्हणजे ते कोंबडीची पिल्लं असतात ना त्याच्यावर आवाज येतात. चला सो आमच्या आता गडका तयार झालेली आहे. आता आम्ही ते फणस काढणार. जरा भाव जरा भाषण करतोय, जरा ते स्पीच देतोय, जरा म्हणजे आमची गडका माहिती देतोय ते जरा ऐका. आमची गडका आता तयार झाली आहे. आता आम्ही ते बघू फणस किती काढतात. काका किती काढूया? किती तुमका झपती तेवढे काढा. तर आता ते फणस काढणार आहेत आणि काका आज चाललेत मुंबईला. त्याच्यामुळे ते फणस घेऊन जाणार आहेत मुंबईच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये. आणि मी पण एक फणस घरी घेऊन जाणार आहे. आणि मी पण येणार आहे एक. माका पण एक नव्हतं, बऱ्याच दिवसांनी खाल्ले नाही. बऱ्याच दिवसांनी म्हणजे भरपूर महिन्यानंतर मी आधी माझ्या मामाच्या गाव केलं आहे. आणि ह्या वर्षातलो ह्या सीझन तो एक आंबो खाल्ले नाही. पहिली गोष्ट आई शपथ खराच नाही आंबो खाल्ले. खालचेला पाणी होत नाही तर. बबलून एक फणस आणला. बबलू दाखव बघ. हो बघ, एक फणस आणलेलो दोन असा. फणस घेतलेले आहेत. आणि आणि एक जरी फणस घेतला तरी लय जड होते. पाणी पाणी हवा पाणी. पाण्याची बॉटल पण नेली नव्हती, लय जमा झाला. तरी नाही म्हटलंस तरी 15-20 मिनटं लागतात खाली जाऊ वाडीपर्यंत. आणि यो फणस म्हणजे लय जडा. पाणी खाऊन खाऊन फुगलो. आणि त्यांच्यानी मामाने 2 फणस घेतल्याने असंच. आणि त्यांच्याने 2 फणस बांधले आणि डोक्यावर ठेवल्याने आणि आणतात हळूहळू येऊ दे काय ते. आम्ही म्हटलं जाऊया लवकर. तर आमचं काम आहे एक, त्यासाठी जरा घराकडे जरा लवकर जाऊचा. तर आता डायरेक्ट तुमका मी घराकडे गेल्यानंतर भेटते. फणसाची भाजी खाऊ रे. आणि दुपारी फणसाची भाजी असतील बबलूच्या घराकडे. सगळ्यांनी फणसाची भाजी खाऊ घ्यावा. चला. धन्यवाद. काय रे गुड्डू काय गेलं बघा. आयटम नाही वाटला काय केलंय? होता गल्लीत जात होता पाटणा येईल येतच नव्हतं परत. काय घेऊन येतलं? काय दोनचा हां. आणि लसूण चिवडं